तर नमस्कार भावांनो, मी प्रथमेश आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा मी गडिंग्लजमध्ये आलो आहे आणि गडिंग्लजची जी सुरुवात आहे ती आपण इथून चहा पिऊन करतोय। तर मित्रांनो, सध्या आता दिवाळीचा जो सीझन चालू आहे, आज आहे 2 तारीख आणि उद्या 2 दिवसांनंतर म्हणजे 4 तारखेला दिवाळी चालू होणार आहे आणि तिची जी गर्दी आहे, लगबग आहे, तीही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे पाहत असाल छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, तर त्या ठिकाणी आहे मी। आणि मित्रांनो, गडिंग्लजमध्ये आल्यानंतर जर तुम्ही चहाप्रेमी असाल तर नक्की मेंगाने टी स्टॉल आहे, त्या ठिकाणी नक्की व्हिजिट करा। कारण गडिंग्लजमध्ये आल्यानंतर मी न चुकता या ठिकाणी नेहमी चहा पितोय आणि आजची म्हणूनच सुरुवात मी इथूनच करतोय। सो गडिंग्लजची संपूर्ण प्रवास ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात। जस्ट 2 चहा घेतलेत आणि मित्रांनो, गुळाच्या चहाचे फायदे आहेत त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय। तर मित्रांनो, जस्ट चहा पिऊन आम्ही चाललोय गडिंग्लजची सफर करा। तर मित्रांनो, आता आम्ही स्टँडच्या एरियामध्ये आहे, पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पाहू शकताय आणि इथून आता गडिंग्लज फिरतोय आपण। तर मित्रांनो, गडिंग्लजमध्ये जी दिवाळीची खरेदी आहे ती जोरदार चालली आहे सध्या आणि आता आपणही काही खरेदी करतोय तेही पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये। तर शेवटपर्यंत कायम राहा या व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आता मी गडिंग्लजमधला डॉक्टर राजेंद्र प्रसाद रोड आहे त्या ठिकाणी आलो आणि मित्रांनो, पाठीमागे एक सुबक प्रिंट जे फ्लेक्स प्रिंट आहे त्या ठिकाणी पर्सनल काय असे फ्लेक्स प्रिंट करायचे आहे। सो त्याच्यासाठी आलो आहे। सो तिथं जाऊया, तिथलं थोडं काम निपटून पुढचा प्रवास सुरू करूया। सो चला। आता मी गडिंग्लजमधील महालक्ष्मी मंदिराच्या शेजारी आहे आणि दिवाळीची काही खरेदी करतोय। तर मित्रांनो, आपण मॉलमध्ये वगैरे खरेदी न करता जे रोड साईडला व्यापारी बसलेले असतात, जे छोटे आहेत, तर त्यांच्याकडून घेऊन त्यांना काहीतरी हातभार लावायचा एक प्रयत्न छोटासा। जे काही आपण खरेदी करतोय ते रोड साईडूनच करतोय आणि गेल्या 2 वर्षापासून आपण पाहिलं असेल की कोरोनाच्या महामारीमध्ये बरेचसे जे छोटे व्यापारी आहेत त्यांचा अजिबात बिझनेस झालेला नाही आणि त्यांचे सगळे बिझनेस ठप्प झाल्यामुळं त्यांनासनी एक छोटासा हातभार म्हणून त्यांचीही दिवाळी साजरी झाली पाहिजे। जे काही आपण खरेदी करतोय ते रोड साईडूनच करतोय। आणि भैया काय घेणार आहेत? आता आपण दिवाळीसाठी खास पंत्या आणि गल्लीतल्या मुलांनी किल्ला बनवला आहे, त्यासाठी मावळे घेऊया। ओके, तर मित्रांनो, इथे साईडला काही मावळे आहेत, सो आपण त्याची खरेदी करूया। चला तर। पारंपरिक। तर मित्रांनो, आता जस्ट मी पंत्या खरेदी केल्यात आणि आता जे किल्ल्यावरती ठेवायला मावळे पाहिजे होते ते आता खरेदी करतोय। तर इथे एक आजी आहे, त्यांच्याकडे छान मस्त मावळे दिसायला लागलेत, सो ते खरेदी करूया आपण। मित्रांनो, आता आपण पंत्या घेतलेल्या आहे, त्याच्यानंतर भैया घेतोय काही मावळे। तर मस्त मस्त मावळे आपल्याला पाहायला मिळतात आणि सध्या जी दिवाळीमध्ये किल्ले बनवतात त्याच्यासाठी अतिशय म्हणजे रिअलिस्टिक वाटतात आणि त्याच्यासाठी हे आपण वापरतोय। आणि ही जी गोष्ट आहे ती आत्ताच्या पिढीमध्ये रुजायला पाहिजेत मुळात, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले बांधून स्वराज्य निर्माण केलं आणि ते स्वराज्य आता आपल्याला घडवून आणि टिकवून ठेवायचं आहे आणि ह्या अशा छोट्या छोट्या किल्ल्यांमधून आपल्यामध्ये ते रुजत राहतील। तर त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहेत, जे किल्ले वगैरे बनवतात त्याच्यासाठी। गाव कुठलं म्हणला? या दोन द्या मला. उत्तूर. किल्ल्यावर
फ्लावर नको तो नको हे द्या हे घेतलेला मला. शेफ बनवताय की विकत आणताय मग? विकत आणताय. हां शेच करताय का अजून भाजी बिजी असले काय असते? हां म्हणजे कुंभार आहेसा? हां कोरोनात्मक 2 वर्ष ऑनलाईन घेण्यापेक्षा म्हटलं आपल्या लोकांकडे जाऊन घ्या. तर मित्रांनो आता मी गडिंग्लजमधल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये आलो आहे. गडिंग्लजमध्ये माझ्या असंख्य फेऱ्या झाल्या असतील, पण आजपर्यंत मी एकदाही महालक्ष्मी मंदिरमध्ये आलेलो नाही आहे. भया आलेलं त्याच्या आधी? नाही, माझं पण पहिल्यांदा. कारण म्हणजे इकडे गडिंग्लज फिरून गेलो आहे, बरेचशी कामं करून गेलो आहे, पण मंदिरात येता आलं नाही. पण आज जो योगायोग होता त्याच्यामुळे आज आम्हाला यायला भेटलं आहे. सो देवीचं दर्शन घेऊयात आणि इथून आपण निघूयात. मित्रांनो हे आहे गडिंग्लजचं महालक्ष्मी मंदिर. पाठीमागे पाहता हे आहे महालक्ष्मी मंदिर. ॲक्च्युली खूप छान वाटलं, कारण पहिल्यांदा आलो या मंदिरामध्ये आणि खूप थंडावा वाटतोय. कारण इथून बाहेर गेला ना एकदम उन्हाचा तडाखा जबरदस्त आहे. तर मित्रांनो आता आपण बरीचशी म्हणणार नाही, पण थोडीफार काय होती ती खरेदी केलेली आहे दिवाळीसाठी. तर मित्रांनो आता आपण उन्हाचा तडाखा पाहू शकताय, तर त्याच्यासाठी हॉटेलला चाललो आहे काहीतरी थंड प्यायला किंवा गरमागरम काहीतरी खायला. तर मित्रांनो आज बाय द वे भैया गाडी घेऊन आला आहे आणि पेट्रोल 115 रुपये झालं आहे. सांगणं गरजेचं होतं काय? गरजेचंच आहे. आणि कोणाचा घोडा विकायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, DM करा इंस्टाग्रामला. इथे इंस्टाग्रामची जी लिंक आहे ती देतो भैयाची. तासभर हिंडवा लागलाय सुनात काय तर गार पाचल जाणं आता तेच बोललो ना. तर मित्रांनो आता आपण जाऊया काहीतरी खायला आणि तिथूनच अजून काय गडिंग्लजचा प्रवास असेल तोही पाहूयात. सो ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर अजून काय करता भावांनो, खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा. पुढे बेल आयकनचं बटन आहे तेही प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे सगळे व्हिडिओ गडिंग्लजचे जेवढे येतील ना, गडिंग्लजचेच म्हणा नाही तर एकंदरीत सगळे ब्लॉग तुम्हाला पाहता येतील. सो चला तर मग. सध्या गडिंग्लजमध्ये ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो खूपच वाढत चालला आहे आणि आज आणि दिवाळीची शॉपिंगसाठी गर्दी चालली आहे त्याच्यामुळे, आणि नेक्स्ट लेवल गर्दी झाली आहे. हा दादा बोल. गडिंग्लजमध्ये बऱ्याच दिवसांपासून ब्लॉग बनवतोय, तर मला हा एक्सपिरियन्स करायला भेटतोय की सर्व लोकांची गर्दीच बोलायला लागलो ना मॅडच बघत राहतात. हां तशी ही गोष्ट नवीन आहे म्हणा, लोकांना ह्या गोष्टीबद्दल शक्यतो जास्त माहीत नाही आहे, पण आपण तुमच्यापर्यंत पोचत राहतो आहे. काहीतरी खाया प्याया जायचं म्हणून बरीचशी कामं आडवी यायला लागलेत. सो भैया तर मित्रांनो गडिंग्लजमधल्या आझाद रोडवर आता सध्या मी आहे. तर माझ्या मित्रांनो पाठीमागे पाहत असाल SK कलेक्शन. तर मित्रांनो गडिंग्लजमध्ये आल्यानंतर जर मला कपडे खरेदी करायचे झाले तर मी इथे SK कलेक्शनमध्ये करतो आहे. तर थोड्या दिवसांपूर्वीच माझी दिवाळीची ऑलरेडी शॉपिंग झालेली आहेत, पण तरीसुद्धा हे दुकान तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पुन्हा एकदा इथं आलो आहे. तर मी गडिंग्लजमध्ये आलात तर हमखास मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला एकदम क्वालिटी कपडे इथे भेटतील. सो चला तर दुकानात जाऊयात. तर मित्रांनो आता मी गडिंग्लजमधील SK कलेक्शनमध्ये आलो आहे. तर मित्रांनो मी गडिंग्लजमध्ये आल्यानंतर हमखास ज्या ठिकाणी कपडे खरेदी करतो ते संकेताच्या दुकानामध्ये. तर मित्रांनो आझाद रोडवर जे शिवाजी बँकेच्या शेजारी एक SK कलेक्शन म्हणून दुकान आहे, त्या ठिकाणी तुम्ही हमखास येऊन कपडे खरेदी करू शकता.
मित्रांनो सध्या दिवाळीची जी खरेदी आहे ती जोरात चालू आहे आणि या ठिकाणी पगार बघू शकताय. अक्षरशः दादा टाईम नाही आहे. दादा बोलतोय, दादा किती गर्दी आहे सध्या? सध्या भरपूर गर्दी आहे. जेवण अजून जेवलो ना सकाळपासून. सकाळ नाश्ता पण नाही, जेवण सकाळी मित्रांनो कपड्यांसोबतच तुम्हाला बऱ्याच साऱ्या म्हणजे ज्या फॅशनच्या गोष्टी आहेत त्या इथं मिळतात. तर दादा त्याच्याबद्दल काय सांगाल? आमच्याकडे सगळं मुंबईचं सगळं म्हणजे इथं गडिंग्लजमध्ये कोण आणत नाही त्याचं मटेरियल. आपण कसं मुंबईहून सगळं आणतोय. हाफ शर्ट्स बोला, म्हणजे टोपी, कॅप, बेल्ट आहे, परत बॉडी स्प्रे आहे, जिम बॅग आहेत आणि स्वेट शर्ट आहे, जिम टी शर्ट आहे, सगळं ऑल आपल्याकडे हे भेटू शकतं. त्या क्वालिटीची कपडे आहेत ती टॉप ऑफ द नॉच तुम्हाला इथं भेटतात. त्यामुळे गडिंग्लजमध्ये कधी आलात तर आझाद रोडला दादाचं दुकान आहे SK कलेक्शन. सो नक्की व्हिजिट करा आणि नक्की कपडे आवडतील याची मी गॅरंटी देतो. संगीता थँक्यू. या परत ओके नक्की. मित्रांनो आता मी दुकानातून बाहेर पडलो आहे. अजूनही गडिंग्लज खूप एक्सप्लोअर करायचं आपल्याला. सो चला तर मग. तर मित्रांनो आता मी गडिंग्लजमधल्या द व्हाईट बोर्ड कॅफेमध्ये आलो आहे. तर ॲक्च्युली मला पण माहिती नव्हतं की गडिंग्लजमध्ये असा कोणता कॅफे आहे. तर बाहेरनं तरी एकदम जबरदस्त दिसतं आहे. आतमध्ये पण जाऊया आणि काहीतरी ब्रेकफास्ट टाईप काही खाण्याचा प्रयत्न करूया आणि त्याचा रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला मी देईन. सो चला तर मग. जवळजवळ मला 2 तास झालेत कॅफेमध्ये बसलो आहे आणि त्याच्यानंतर आत्ता आम्ही निघतो आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. जर एकंदरीत हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.